गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. दोडामार्ग तालुक्यात गोडगेवाडी इथं भटवाडी कॉजवेच्या ठिकाणी महिलेच्या खुनाचा प्रकार आढळून आल्यानंतर दोडामार्ग पोलिसांनी दबंग कामगिरी बजावत या खुनाचा अवघ्या काही तासातच उलगडा केला. खून झालेली 30 वर्षीय महिला वास्को गोव्यातील असून विशिता विनोद नाईक असं तिचं नाव आहे. पतीनंच मित्राच्या सहाय्यानं गळा आवळून तिचा खून केल्याचं तपासात उघड झालंय. दरम्यान या खुनाच्या गुन्ह्यात संशयित म्हणून म्हापसा गोवा येथील पती विनोद मनोहर नाईक आणि त्याचा साथीदार ऋतुराज श्रावण इंगवले या दोघांना अटक करण्यात आली आहे. बुधवारी त्यांना पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केलं. यात 12 मे पर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पत्नीनं दुसऱ्याशी संबंध ठेवू नये याबाबत वारंवार समजावून देखील पत्नी ऐकत नसल्यानंच पतीनंच रागाच्या भरात त्याच्या साथीदाराच्या मदतीनं एका कारमध्ये ओढणीनं पत्नीचा गळा आवळून विशिताचा खून केल्याचं समोर आलंय. घोटगेवाडी भटवाडी येथील पुलाखाली तिचा मृतदेह टाकून मृत महिलेची ओळख पटू नये यासाठी आरोपीनं तिचा चेहरा दगडानं ठेचून विद्रूप केला होता. हा धक्कादायक प्रकार मंगळवारी रात्री उघडकीस आला होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.